नेक्स्ट आपण पाहणार आहोत सॉल्विंग इक्वेशन इन वन व्हेरिएबल. सपोज आपल्याजवळ एका व्हेरिएबलमधला इक्वेशन आहे ज्याला आपल्याला सॉल्व करायचं आहे, तर आपण कसं सॉल्व करणार याचे आपण खूप सगळे प्रॉब्लेम्स 8 स्टँडर्डमध्ये पाहिलं असेल. आपण आधी रिव्हिजन म्हणून काही प्रॉब्लेम्स सॉल्व करून घेऊया, ठीक आहे, त्यानंतर मग आपण पुढे जाऊया. आता सॉल्व करणे म्हणजे काय, एक इक्वेशन मी तुम्हाला सिंपल देते, अगदी सिंपल इक्वेशन एक्स प्लस फाईव्ह इक्वल टू टेन, याला सॉल्व करा म्हटलंय तुम्हाला. सॉल्व, व्हॉट इज द मिनिंग ऑफ सॉल्व? सॉल्व मीन्स यू नीड टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स, फाइंड एक्स. इफ आय वॉन्ट टू सॉल्व दिस इक्वेशन मीन्स वॉट? आय वॉन्ट टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स. ओके ओके, नाव फर्स्ट प्रॉब्लेम इज फाय एक्स प्लस फाईव्ह इक्वल टू टेन. हाऊ टू सॉल्व दिस प्रॉब्लेम? एक्स प्लस फाईव्ह इक्वल टू टेन कसं सॉल्व करतो आपण याला? एक्स प्लस फाईव्ह इक्वल टू टेन फर्स्ट प्रॉब्लेम आहे. थोडं लेंदी मेथडने पाहूया आपण. इथे प्लस फाईव्ह आहे, मला एक्सची व्हॅल्यू फाईंड करायची आहे, म्हणजे इथून प्लस फाईव्ह आपल्याला इलिमिनेट करायचं आहे. ओके, तर आपण काय करतो, दोन्ही साईडला, इथून प्लस फाईव्ह कधी गायब होईल? जेव्हा मी याला मायनस फाईव्ह करेल. प्लस फाईव्हच्या अपोजिट ॲक्शन आहे मायनस फाईव्ह. इथे जर मी मायनस फाईव्ह केलं तर मला काय मिळेल? इथे फाईव्ह फाईव्ह विल गेट कॅन्सल, झिरो मिळेल मला, आणि इकडे फक्त एक्स राहील. बरोबर आहे ना? पण इकडे मी जी ॲक्शन परफॉर्म केली तीच ॲक्शन मला इकडे पण परफॉर्म करावी लागते इक्वेशन बॅलन्स करण्यासाठी. मग आपण काय करतो, प्लस फाईव्ह मायनस फाईव्ह कट करतो. एक्सची व्हॅल्यू किती मिळते मला? टेन मायनस फाईव्ह म्हणजे फाईव्ह. ओके, बरोबर आहे का? तुम्ही व्हेरीफाय करून पाहू शकता. इक्वेशनमध्ये एक्सची व्हॅल्यू जर मी फाईव्ह पुट केली, लेफ्ट हँड साईडमध्ये एक्सची व्हॅल्यू जर मी फाईव्ह पुट केली, तर मला काय मिळतं? फाईव्ह प्लस फाईव्ह म्हणजे टेन मिळतं. म्हणजे मला राईट हँड साईड मिळते का? हो मिळते, म्हणजे प्रॉब्लेम इज व्हेरी फाईट. ओके, असं आपण सॉल्व करतो. पण आपण काय करतो, याला इतक्या लेंदी मेथडने सॉल्व केल्यापेक्षा आपण काय करतो, इथे जर मला एक्स प्लस फाईव्ह इक्वल टू टेन दिलेलं असेल, तर प्लस फाईव्ह आपण इक्वल टूच्या या साईडला शिफ्ट केलं तर काय करतो आपण? मायनस फाईव्ह करतो. बरोबर, म्हणजे मी याला डायरेक्टली असं लिहू शकते, एक्स इक्वल टू टेन मायनस फाईव्ह, म्हणजे एक्सची व्हॅल्यू मला काय मिळाली? टेन मायनस फाईव्ह म्हणजे फाईव्ह. ठीक आहे, असं आपण पहिलं प्रॉब्लेम सॉल्व केलं. दुसरं पाहूया, अगदी सिंपल प्रॉब्लेम आपण आधी घेणार आहोत. एक्स प्लस टेन इक्वल टू नाईन्टीन, हाऊ टू सॉल्व दिस प्रॉब्लेम? एक्स प्लस टेन इक्वल टू नाईन्टीन, प्लस टेनला या साईडला शिफ्ट करा, प्लस इकडे गेल्यावर त्याच्या अपोजिट म्हणजे मायनस होईल, म्हणजे एक्स इक्वल टू तुम्हाला मिळेल नाईन्टीन मायनस टेन, म्हणजे एक्सची व्हॅल्यू तुम्हाला मिळेल नाईन. ओके, तुम्ही जर व्हेरीफाय करायचं असेल तर तुम्ही करून पाहू शकता. लेफ्ट हँड साईड एक्स प्लस टेन, जरुरी नाही आहे व्हेरीफाय करून पाहणं, पण आपण आपली व्हॅल्यू बरोबर आहे की नाही चेक करून घेतो. इथे मी लिहिते नाईन प्लस टेन इक्वल टू नाईन्टीन, म्हणजे मला आर एच एस मिळते का? मिळते, म्हणजे आपला आन्सर कसं आहे? बरोबर आहे. ठीक आहे, थर्ड प्रॉब्लेम पहा. सपोज मी असं लिहिलं एक्स प्लस ट्वेंटी फाईव्ह इक्वल टू फिफ्टीन, कसं कराल तुम्ही याला? प्लस ट्वेंटी फाईव्ह या साईडला शिफ्ट करा, म्हणजे तुम्हाला मिळेल एक्स इक्वल टू फिफ्टी मायनस ट्वेंटी फाईव्ह, म्हणजे एक्स इक्वल टू फिफ्टी मायनस ट्वेंटी फाईव्ह म्हणजे ट्वेंटी फाईव्ह. जर तुम्हाला व्हेरीफाय करून पाहायचं असेल तर तुम्ही करून पाहू शकता. एल एच एस इक्वल टू किती? एक्स प्लस ट्वेंटी फाईव्ह, एक्सची व्हॅल्यू जर तुम्ही ट्वेंटी फाईव्ह पुट केली, तुम्हाला मिळेल ट्वेंटी फाईव्ह प्लस ट्वेंटी फाईव्ह इक्वल टू फिफ्टी, म्हणजेच इक्वल टू राईट हँड साईड. ओके, म्हणजे तुम्हाला प्लसचं साईन जर असेल तर आपण काय करतो ते इथे लक्षामध्ये आलं. ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम पाहूया. जर मायनस साईन असेल इक्वेशनमध्ये तर तुम्ही काय कराल? फोर्थ प्रॉब्लेम, सपोज असं आहे एक्स मायनस फाईव्ह इक्वल टू थर्टीन. एक्स मायनस फाईव्ह इक्वल टू थर्टीन, मायनस फाईव्ह, मायनसच्या अपोजिट ॲक्शन काय होतं आहे? प्लस. मायनस फाईव्हला या साईडला शिफ्ट करा, तुम्हाला मिळेल एक्स इक्वल टू थर्टीन, मायनस फाईव्ह इकडे गेल्यावर बनेल प्लस फाईव्ह. थर्टीन प्लस फाईव्ह इक्वल टू किती होतं? इक्वल टू होतं एटीन. ठीक आहे, व्हेरीफाय करा. तुम्ही मनातल्या मनातही करून पाहू शकता. एक्सची व्हॅल्यू जर मग मी पुट केली इथे, तर मला एटीन मायनस फाईव्ह म्हणजे किती मिळतं? थर्टीन. आहे का राईट हँड साईडला थर्टीन? तर आहे. ओके, तर म्हणजे आपला आन्सर कसं आहे? बरोबर आहे. ठीक आहे, नेक्स्ट पहा. सपोज प्रॉब्लेम असा आहे एक्स मायनस सेवन इक्वल टू ट्वेल्व, कसं सॉल्व कराल? एक्सची व्हॅल्यू
माइनस सेवन इकडे गेल्यावर काय होईल प्लस सेवन होईल म्हणजे 12 प्लस सेवन इक्वल टू काय होईल 12 प्लस सेवन इक्वल टू काय होईल 19 होईल. ठीक आहे, व्हेरीफाय करून पहा तुम्ही 19 मायनस सेवन जर केलं तुम्ही तुम्हाला 12 मिळत आहे म्हणजे तुमचं आन्सर कसं आहे बरोबर आहे. सिक्स नंबरचा प्रॉब्लेम पहा, जर मला एक्स मायनस थ्री, एक्स आपण खूप वेळा घेतलं, सपोज मी वाय घेतलं, वाय मायनस थ्री इक्वल टू 24. सॉल्व करा म्हणजे काय कराल, वाय इक्वल टू मायनस थ्री तिकडे गेल्यावर होईल प्लस थ्री म्हणजे वायची व्हॅल्यू तुम्हाला किती मिळेल 27 मिळेल. ठीक आहे, नेक्स्ट प्रॉब्लेम पहा. सपोज मायनसच्या ठिकाणी, आता सपोज प्रॉब्लेम या कॅटेगरीमध्ये या टाईपमध्ये असेल, 3x इक्वल टू 24. तर याला कसं सॉल्व करता तुम्ही, 3x इक्वल टू 24, या दोघांमध्ये कुठलं साईन नाही आहे, म्हणजे कुठलं साईन आहे, साईन नसतं तेव्हा याच्यामध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन असतं, बरोबर. तर इथे 3x इक्वल टू 24 आहे, मग हा नंबर जो आहे, मला एक्सची व्हॅल्यू फाईंड करायची, हा नंबर जर मी इकडे शिफ्ट केला, हा इकडे प्रोडक्टमध्ये आहे म्हणजे इकडे गेल्यावर कशात जाईल, तो डिव्हिजनमध्ये जाईल, म्हणजे मला x इक्वल टू मिळेल 24 अपॉन 3. 3 1 3, 3 8 24, म्हणजे मला एक्सची व्हॅल्यू किती मिळाली, 8 मिळाली. ठीक आहे, तुम्ही पहा, 3 जर मी 8 मल्टिप्लाय केलं मला किती मिळतं, 24 मिळतं. नेक्स्ट प्रॉब्लेम पहा, सपोज प्रॉब्लेम असं आहे 5x इक्वल टू 50, कसं सॉल्व कराल, 5x इक्वल टू 50 म्हणजे x इक्वल टू 5x आहे, 5 इंटू x, x इकडे गेल्यावर डिव्हिजनमध्ये जाईल, म्हणजे 50 डिवायडेड बाय 5, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती मिळेल, 10 मिळेल. ठीक आहे, आणि जर नंबर इकडे डिव्हिजनमध्ये असेल तर, सपोज असं आहे एक्स बाय 5 इक्वल टू 10, एक्सची व्हॅल्यू फाईंड करायची, अपॉनमध्ये 5 नाही पाहिजे, हा अपॉनमधला 5 इकडे गेल्यावर कशामध्ये जाईल, मल्टिप्लिकेशनमध्ये जाईल, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय मिळेल तुम्हाला, 10 मल्टिप्लाइड बाय 5, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती मिळाली, 50 मिळाली. ठीक आहे, अजून एक याच टाईपचा प्रॉब्लेम जर बघितला आपण तर आपल्याला असं मिळेल, एक्स बाय 2 इक्वल टू सपोज 26, कसं सॉल्व कराल, एक्स इक्वल टू काय मिळेल, 26 मल्टिप्लाइड बाय 2, म्हणजे एक्सची व्हॅल्यू तुम्हाला काय मिळेल, 52 मिळेल. ठीक आहे, हे सिम्पल टाईपचे प्रॉब्लेम्स होते, हे आपण सगळे, म्हणजे जर प्लस असेल, एखादा नंबर प्लस असेल तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाईंड करायची, तो तिकडे नेताना आपण मायनस करतो, जर मायनस असेल तर तो आपण इक्वल टूच्या पलीकडे नेताना प्लस करतो, जर मल्टिप्लिकेशनमध्ये नंबर असेल तर तो इक्वल टूच्या पलीकडे गेल्यावर डिव्हिजनमध्ये जातो, आणि नंबर जर ऑलरेडी डिव्हिजनमध्ये असेल तर त्याची जागा शिफ्ट करताना आपण त्याला मल्टिप्लिकेशनमध्ये नेतो. ठीक आहे, हे सगळेच्या सगळे प्रॉब्लेम्स तुम्हाला काय करायचे आहे, नोटबुकमध्ये सॉल्व करायचे, त्यानंतर आपण याच्या पुढचे थोडेसे कॉम्प्लिकेटेड टाईपचे प्रॉब्लेम्स सॉल्व करू. ठीक आहे.